हांव डायरेक्ट वचून काडूं आतां मस्जिदी आपल्या मग रातचे पळय जालो पळय अबे दात दात ताका दात दात दाखय तो बिवत बी कितें अरे उबर मध्ये आता मेकी पटली बोरी पण मरे हे करता अरे एकटो तेवढेन चला मरे हे इतले भिता की माझं पायान जायना म्हणता एक पैसे अरे पंकज दाणो घे माय वयत ती उगी रा रे खेळून तिका आंटी मारला दोन्ही धोईत मारला